सलामीला आलेले फलंदाज मैदानाच्या आतमध्ये खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळतात। अमोल त्यानंतर सोमनाथ हे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात। तर गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज निखिल ला पाहतोय आपण। ढोके संघाकडून पहिल्या षटकासाठी नक्कीच संघ नायकाने पाचारण केलंय। पहिला गोलंदाज गेम ऑन लेट्स प्ले पंचांचा इशारा येतोय। पहिला चेंडू सामना करेल फलंदाज अमोल। सुरेख गोलंदाजी पहिल्या चेंडूवरती सफलता प्राप्त करतोय, यश प्राप्त करतोय, वैयक्तिक मात्र यश प्राप्त करतोय। पहिल्या चेंडूवरती बिग विकेट संपादित करतोय आणि पहिल्या चेंडूवरती मात्र श्री गणेशा करतोय आपल्या संघाचा विकेट संपादित करून डीजे। धन्यवाद डीजे सागर। खूप चांगलं संगीत गणरायाचं, नक्कीच तुम्ही सुद्धा गणरायाला स्मरून मध्ये आजच्या दिवसाला सुरुवात केली। तर फलंदाजाने मी सांगू इच्छितो की मैदानाच्या आतमध्ये जी लाईन आहे त्या लाईनचा कुठल्याही प्रकारे तुम्हाला वापर करायचा नाहीये। तुम्ही बाउंड्री लाईनच्या आतमध्ये बॅट्समन चेंज करू शकता, नक्कीच एंट्री करू शकता तुम्ही। फलंदाज बाद झाल्यानंतर त्या लाईनचा कुठल्याही प्रकारचा डिसिजन नाहीये। तर पहिल्या चेंडूवरती मात्र बिग विकेट संपादित करतोय फलंदाज निखिलला पाहतोय। पहिल्या चेंडूवरती मोठा धक्का दिला जातोय पागड्याचा पाडा संघाला आणि पहिली सफलता पहिल्या चेंडूवरती प्राप्त केली। मोठा धक्का दिला गेलाय, बिग विकेट मात्र संपादित करून नक्कीच फलंदाजाला मात्र डग आउट मध्ये परतवलंय गोलंदाज निखिलने। नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये तुम्ही बघितला सागरला थोडीशी दुखापत नक्कीच फलंदाजाला झालेली दिसते। धावण्यामध्ये मात्र नक्कीच त्रास जाणवतोय आणि या तिसऱ्या चेंडूवरती सुद्धा एक धावफलकावरती पाहायला मिळते। नक्कीच मोठा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सागर तुम्ही पाहता, कारण दुखापत ग्रस्त आहे तरी सुद्धा मात्र फलंदाजीसाठी नक्कीच संघाने पाठवलाय। मात्र मोठी फलंदाजी नक्कीच त्याच्या माध्यमातून पाहायला मिळेल का इथे मैदानावरती हे पाहणं गरजेचं असेल। पॉइंटच्या वरून खेळतोय, सुरेख फटका, चेंडू बाउंड्री लाईनच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय मात्र चेंडूला अडवलं जातंय। एकच धावफलकावरती पुन्हा एकदा अंकित केली जाणार। यावेळेस पागड्याचा पाडा संघाच्या धावफलकावरती धावा पाहायला मिळतात। 4 चेंडूच्या फेकीनंतर 3 धावा धावफलकावरती। अमोलला मात्र थांबणं गरजेचं होतं खेळपट्टीवरती। पहिल्या चेंडूवरती चुकीचा फटका नक्कीच खेळला गेला आणि फलंदाज बाद झाला। पहिला विकेट इथे पाहायला मिळालं आपल्याला। नक्कीच अमोलच्या माध्यमातून या मैदानावरती पहिला धक्का दिला गेला या पागड्याचा पाडा संघाला।
खूप चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये पाहतोय. पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि योग्य गोलंदाजी इथं पाहायला मिळते आपल्याला ह्या पहिल्या षटकामध्ये. पहिल्या षटकाचं मात्र खेळ इथे संपुष्टात आलाय. धावसंख्या धावफलकावरती 1 बाद 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आपल्याला. सुरेख सुरुवात मात्र करून दिली या पहिल्या षटकामध्ये गोलंदाज यावेळेस निखिलने डीजे. तर P2चं दुसरं षटक गोलंदाज गौरवला पाहतोय. दुसऱ्या षटकामध्ये 5 रन केले संघनायकाने. मात्र सागर फलंदाजाला पाहतोय आपण. स्ट्राइक एंड वरती मोठी फलंदाजी करावी लागेल सागरला, ज्या विश्वासाने मात्र संघनायकाने आणि संघाने फलंदाजीसाठी पाठवलाय. यावेळेस शॉर्ट कव्हरच्या वरून खेळण्याचा प्रयत्न होता मात्र झेल सोडला जातोय. सागर सारख्या फलंदाजाचा नक्कीच इथे 2 ते 3 धावा या चेंडूवरती पाहायला मिळाल्या असत्या. मात्र फलंदाजाला दुखापत झालेली आहे हे आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. त्यामुळे नक्कीच धावा घेण्यात मात्र त्रास आपल्याला पाहायला मिळतोय. त्या 2 फलंदाजांना नक्कीच 3 धावा ह्या चेंडूवरती नक्कीच धावफलकावरती मात्र नोंदवल्या गेल्या असत्या. कारण चुकीची थ्रोफेकी, चुकीचं क्षेत्ररक्षण आणि पहिल्या चेंडूवरती झेल सोडला गेलाय. गौरवने मात्र चांगला चेंडू फेकला होता आणि सुरेख फटका. यावेळेस कव्हर क्षेत्रात मात्र इथे झेल टिपला जातोय. फलंदाज सागरला मात्र बाद व्हावं लागेल या चेंडूवरती. दुसरा धक्का दिला जातोय. यावेळेस पागड्याचा पाडा संघाला डीजे. आणि पुन्हा एकदा म्हणून संधी आली या ढोके संघाला आणि त्या संधीचं मात्र सोनं केलं. संधी साधली, चेंडू हवे ते फटका फसलाय. मिड विकेटचा क्षेत्ररक्षक मात्र चेंडूवरती आलेला, त्याच्या डोक्यावरून चेंडू फ्लाय होत असताना सीमारेषा बाहेर. पंच वर्मा सरांचा इशारा येतोय, षटकार. कुठेतरी मोठा फटका पाहायला मिळतोय दुसऱ्या षटकामध्ये. पहिल्या षटकामध्ये निखिलने मात्र धावांसाठी संघर्ष करायला भाग पाडलं होतं या फलंदाजांना. आणि जर बघितलं तर लेग बायच्या स्वरूपात या चेंडूवरती पंचांचा इशारा येतोय. 1 धाव धावफलकावरती अंकित केली जाईल. मात्र ज्या गौरवने 2 चेंडू खूप चांगले फेकले होते त्या गौरववरती मात्र हल्ला चढवलाय. नवीन आलेला फलंदाज
चौथ्या क्रमांकावरती जयेशने षटकार लगावलाय। धावसंख्याला नक्कीच वेग देण्याचं काम केलंय, कारण धावा येणे गरजेचं असेल धावफलकावरती। कारण जर बघितलं तर पहिल्या षटकामध्ये फक्त 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या। फुलटॉस चेंडू मिड विकेटला खेळतायत, कोणताही क्षेत्ररक्षक मात्र तिथे नव्हता। लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षण चेंडूवरती आलेला, मात्र क्षेत्ररक्षण खराब पाहायला मिळतोय। अजून एक चौकार येतोय पागड्याचा पाडा संघासाठी। तर सोमनाथ मात्र चौकार लगावते। इथे जर षटकार आल्यानंतर जयेशने मात्र एक षटकार लगावला। ह्या षटकामध्ये फुलटॉस चेंडू चुकीचा फटका फसला। इथे 4 क्षेत्ररक्षक चेंडूवरती आले, मात्र झेल टिपला गेला म्हणजे फलंदाज बाद होतो। इथे सोमनाथ तिसरा धक्का दिला जातोय या संघाला डिझो। तर चला क्षेत्ररक्षण लावून घ्या, आपण जास्त वेळ घेऊ नका। रोशन येतोय मिडल ऑर्डर मध्ये। नक्कीच सोमनाथने खूप चांगला प्रयत्न केला होता। फुलटॉस चेंडू होता, चेंडूला मात्र भिडकावून द्यायचं होतं सीमारेषा बाहेर, मात्र चुकीचा फटका पाहायला मिळाला। बॅटची बाहेरची कडा चेंडूने घेतली आणि मात्र चेंडू हवेमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि यष्टीरक्षकाच्या पाठीमागे झेल टिपत असताना तिसरा धक्का नक्कीच इथे लागताना आपल्याला पाहायला मिळाला। पागड्याचा पाडा संघाला सोमनाथच्या स्वरूपात नवीन दरम्यान फलंदाज मैदानामध्ये इथे डावखुरा फलंदाज यावेळेस रोशन ला पाहतो मिडल ऑर्डर मध्ये चांगली फलंदाजी करावी लागेल, कारण संघ मात्र अडचणीत नक्कीच सापडलाय। त्या अडचणीमधून संघाला काढावं लागेल। फलंदाजी करत असताना ह्या 2 फलंदाजांना 2 षटकामध्ये जर बघितले 3 फलंदाज बाद झालेत। धावसंख्या धावफलकावरती जर बघितली 16 धावा धावफलकावरती, मात्र चांगली धावसंख्या नक्कीच म्हणता येणार नाहीये, कारण टेनिस क्रिकेटमध्ये जर बघितला तर ही धावसंख्या खूप कमी मानली जाते। मात्र पहिल्या सत्रामध्ये कितपत मजल मारेल हा पागड्याचा पाडा संघ हे आपल्याला पाहायला मिळेल। मैदानावरती दुसऱ्या धावेसाठी आले, धोका पत्कारलाय, मात्र चुकीची थ्रोफेकी आणि उशिरा पाहायला मिळते। 2 धावा खूप वेगाने कंप्लीट केल्या गेल्या। खूप चांगली रनिंग बिटवीन द विकेट या 2 फलंदाजांमध्ये पाहायला मिळते आणि खूप चांगला कॉल 2 फलंदाजांमध्ये पाहायला मिळतो। मिसफील्ड सुद्धा मैदानामध्ये पाहायला मिळते। त्याचा फायदा मात्र हे 2 फलंदाज चांगल्या रीते उचलताना आपल्याला पाहायला मिळाले। फुलटॉस चेंडू पुन्हा एकदा मात्र मिस्टाईम शॉट पाहायला मिळतोय। कोणताही क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात नाहीये। दूरवरून क्षेत्ररक्षक आले, चेंडूला उचलून फेकला, मात्र एक धावफलकावरती कंप्लीट केली गेली आहे। धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते तुम्हाला 19 धावा धावफलकावरती नोंदवल्या। आतापर्यंत पहिल्या सत्रात फलंदाजी करत असताना पागड्याचा पाडा संघ पाहतोय आपण। तर तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळतोय विजय। या तिसऱ्या षटकामध्ये जर बघितलं आपण तर 3 गोलंदाजांचा नक्कीच वापर केला गेलाय। मात्र नेहमीच आपल्याला पाहायला मिळतोय की जो गोलंदाज पहिलं षटक फेकतोय तो नेहमीच तिसरं षटक फेकण्यासाठी येत असतोय। मात्र इथे गोलंदाजीमध्ये थोडासा परिवर्तन नक्कीच केला गेलाय।
सुरेख फटका बॅकफुटला जाऊन कट करतायत, अप्रतिम फटका पाहायला मिळतोय, चेंडू थांबणार नाहीये, आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू सीमा पलीकडे, दमदार चौकार. तर धावा कशा येत ना तर धावा येणं गरजेचं असेल. या पहिल्या सत्रामध्ये 50 ते 55 धावा धावफलकावरती मात्र नोंदवाव्या लागतील या पहिल्या सत्रामध्ये, कारण एक ताकदवर संघ आपल्या समोर पाहायला मिळतो. ढोके संघ इथे चेंडू डिपेंड विकेटला, क्षेत्ररक्षक आहेत, चेंडूला उचलून फेकणार, मात्र चुकीचं कलेक्शन, बॅकअप दिलं जातं आणि तोपर्यंत या मिळतील 2 धावा. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 2 धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरसावत असताना धावसंख्या धावफलकावरती 25 धावा. खूप चांगली फलंदाजी या तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळते. या 2 फलंदाजांकडून नक्कीच मिडल ऑर्डर मध्ये आलेत फलंदाज. रोशनला चांगली फलंदाजी करावी लागेल संघासाठी. इथे बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न होता, मात्र लीडिंग एज लागते, फलंदाज बाद होतोय. विजय जयेश या षटकामध्ये या सकाळच्या सत्रामध्ये डीजे सागर. तर चला क्षेत्ररक्षण लवकर लावा. आज नक्कीच आमच्या आयोजकांकडे वेळ कमी असेल, त्यामुळे आपण आयोजकांचा वेळ नक्कीच वाचवण्याचा प्रयत्न करा. सर्व संघांना आज सूचना असेल, कारण आज शेवटचा दिवस या स्पर्धेचा, मेगा फायनलचा दिवस. तर 3 षटकांचा खेळ संपला. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 29 धावा, 2 षटकामध्ये 16 धावा बघितल्या आपण, मात्र पॉवर प्ले संपल्यानंतर आपल्याला धावा येताना दिसतात. या तिसऱ्या षटकामध्ये 13 धावा खर्च केल्या विजयने, 1 विकेट संपादित केली, मात्र 13 धावा या तिसऱ्या षटकामध्ये खर्च केल्या. धावसंख्या खूप चांगली आता पाहायला मिळते. धावफलकावरती 29 धावा. पागड्याचा पाडा संघाच्या पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना मात्र 2 षटकांचा खेळ अद्याप शिल्लक आहे मैदानावरती, आणि या 2 षटकामध्ये किती धावा धावफलकावरती येतील हे पाहणं गरजेचं असेल. मात्र या
चौथ्या षटकामध्ये पुन्हा एकदा निखिलला पाचारण केले जाते, ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं आणि पहिल्या षटकामध्ये जर बघितलं तर धावा खर्च केल्या होत्या फक्त 3. खूप चांगली गोलंदाजी केली होती आणि पुन्हा एकदा त्या निखिलला मात्र इथे गोलंदाजी मार्क वरती आणले जाते या चौथ्या षटकामध्ये. तर फलंदाज रोशनला पाहतोय आपण या स्ट्राइक एंड वरती. रोशन वरती नक्कीच जबाबदारी असेल. मिडल ऑर्डर मध्ये दोन्ही फलंदाज आपल्याला मैदानावरती पाहायला मिळत आहेत. विकेट करायचा होता मात्र चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. फुटवर्कचा मात्र कुठल्याही प्रकारे वापर केला जात नाहीये. तर नक्कीच फुटवर्क तुमचा व्हायला हवाय. मैदानावरती फलंदाजी करत असताना फलंदाजाने मात्र नेहमीच ज्या दिशेने चेंडू येतोय त्या दिशेने मात्र फुटवर्क करणं गरजेचं असतं. यावेळेस फटका चांगला सरळ खेळलेत. क्षेत्ररक्षक आलेत मात्र त्याच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू जातो. यावेळेस सीमा रेषा पलीकडे अंपर सिग्नल षटकार. धन्यवाद सागर. तर बघा षटकार येतोय रोशनच्या बॅट मधून. मी नक्कीच सांगितलं होतं रोशनला मिडल ऑर्डर मध्ये आलाय आणि फलंदाजी मात्र करावी लागेल. 55 ते 60 धावा नक्कीच धावफलकावरती नोंदवाव्या लागतील. येणाऱ्या षटकामध्ये 14 ते 15 धावा धावफलकावरती लावणं गरजेचं असेल. यावेळेस पंचांचा इशारा येतोय. चेंडू यावेळेस नक्कीच मात्र स्वर घोषित केलाय पंचांनी. बघा फलंदाजांना मी सूचना करतोय की या स्पर्धेचा नियम आहे की जर एसटी रक्षकाच्या हातात चेंडू जर जाऊन विसावला तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला बाईकची धाव दिली जाणार नाहीये, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. सुरेख चेंडू हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला होता मात्र चेंडू यावेळेस पाहतोय निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. खूप चांगली गोलंदाजी गोलंदाज मात्र करतोय. उरलेलं काम एसट्यांच्या पाठीमागे एसटी रक्षक चोख बजावत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. मैदानावरती ज्या फलंदाजाने षटकार ठोकला होता त्याला मात्र शांत ठेवण्याचं काम केलं जात आहे गोलंदाज निखिलच्या माध्यमातून. सुरेख फटका. यावेळेस रोशनचा दणका मात्र लांबी कमी उंची जास्ती. फलंदाज बाद. रोशनला माघारी यावं लागणार. डीजे धन्यवाद. तो फलंदाज बाद होतोय. निखिलने मात्र सफलता ह्या षटकामध्ये सुद्धा प्राप्त केली आहे. ज्या निखिलने पहिल्या चेंडूवरती मात्र अमोल सारख्या फलंदाजाला बाद केला होता तो गोलंदाज पुन्हा एकदा या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. निखिल हीच षटकार आला होता निखिलच्या षटकामध्ये मात्र त्या दबावाला नक्कीच न झुगारता इथे मात्र गोलंदाजी करतोय हा गोलंदाज आणि रोशन सारख्या फलंदाजाला मात्र बाद करण्यात यश आलं. ज्या फलंदाजाने नक्कीच लॉंग ऑन क्षेत्रामध्ये एक षटकार लगावला होता आणि काय गोलंदाजी केली. त्यानंतर गोलंदाज निखिलने जरी एक षटकार आला असला तरी मात्र चेंडू खूप चांगले फेकले. या षटकामध्ये जर बघितला तर फक्त
7 धावा खर्च केल्या। जर एक षटकाराचा अपवाद वगळला तर फक्त 5 चेंडूमध्ये 1 धाव खर्च केली, ती सुद्धा फाईटच्या स्वरूपात गोलंदाज निखिलने अप्रतिम गोलंदाजी दाखवली। पुन्हा एकदा या चौथ्या षटकामध्ये बघा, 2 षटकामध्ये 16 धावा आल्या होत्या, तिसऱ्या षटकामध्ये 13 धावा आल्या। त्यानंतर मात्र संघनायकांनी खूप चांगला निर्णय या मैदानावरती घेत असताना निखिलला गोलंदाजी मार्कवरती आणण्याचं काम केलं, विश्वास दाखवला गोलंदाजावरती आणि त्या विश्वासाला मात्र सार्थक ठरताना गोलंदाजी केली मैदानावरती। गोलंदाज निखिलने चौथ्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 7 धावा खर्च केल्या। धावसंख्या धावफलकावरती तुम्हाला पाहायला मिळते 4 षटकांच्या समाप्तीनंतर 36 धावा धावफलकावरती। नक्कीच 9.0च्या सरासरीने आतापर्यंत गोलंदाजी करत असताना जर बघितला तर ढोके संघाने धावा खर्च केल्या धावफलकावरती। येणारे षटक शेवटचं हाणामारीचं षटक नक्कीच पाहायला मिळतोय आपल्याला। या षटकामध्ये मात्र मोठी फलंदाजी केली जाईल का, या 2 फलंदाजांकडून नवीन फलंदाज मैदानावरती पाहायला मिळतोय आपल्याला नारायण। तर पहिल्या चेंडूवरती मात्र 1 धाव इथे अंकित केली गेली। 37 धावा धावफलकावरती, किमान 50 तरी धावा धावफलकावरती नोंदवाव्या लागतील या शेवटच्या षटकामध्ये। मात्र 13 धावा धावफलकावरती येतील का, येणाऱ्या 5 चेंडूमध्ये हे पाहणं गरजेचं असेल। धावा येणं सुद्धा गरजेचं असेल या पागड्याचा पाडा संघासाठी। मात्र ते धावा कशाही येवोत, धावा येणं गरजेचं असेल या संघासाठी। पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना 37 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत। 5 चेंडूचा खेळ अद्याप शिल्लक मैदानावरती। फलंदाज 2 मैदानावरती तुम्हाला पाहायला मिळतात, प्रतीक आणि नारायण हे 2 फलंदाज मैदानावरती पाहायला मिळत आहेत। मोठे फटके मारावे लागतील, फुलटा चेंडू, उंची जास्त लांबी कमी, ताकद म्हणून नक्कीच कमी होती या फटक्यामध्ये। मात्र 2 धावा खूप वेगाने पूर्ण केल्या। तिसऱ्या धावेचा मानस होईल का, आणि 3 धावा सुद्धा इथे लेझी क्रिकेट मैदानावरती पाहायला मिळतोय। ढोके संघाकडून गोलंदाज आपलं काम चोखपणे बजावतोय। त्यानंतर क्षेत्ररक्षक जर बघितला आपण तर डीप स्क्वेअर लेगचा खूप चांगली थ्रोपैकी पाहायला मिळाली। मात्र एस्टनच्या पाठीमागे जर बघितलं आपण एसटी रक्षक आणि थर्ड मॅन हे 2 क्षेत्ररक्षक मात्र चूक करतायत। बाईकच्या स्वरूपात नक्कीच 1 धाव इथे खर्च करतायत। 3 धावा या चेंडूवरती मिळतील या पागड्याचा पाडा संघाला। धावसंख्या धावफलकावरती 40 कंप्लीट झाल्यात। 4 धावा 4 चेंडूंचा खेळ अद्याप शिल्लक असेल। इथे सुरेख फटका, गॅप शोधली आहे, चेंडू थांबणार नाहीये, सीमा रेषा पलीकडे चेंडू जातोय। 4 धावांसाठी चौकार। तो चूक केली क्षेत्ररक्षकाने आणि त्याचा फायदा मात्र इथे या संघाला मिळतोय। कारण लगेच मी सांगितलं होतं धावा कशाही धावा येणं गरजेचं असेल। या पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना पागड्याचा पाडा संघासाठी तो धावा धावफलकावरती तुम्हाला पाहायला मिळतात। यावेळेस 44 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात। काही चेंडूचा खेळ अद्याप शिल्लक मैदानावरती पाहायला मिळतो आपल्याला। हा चेंडू नक्कीच स्क्वेअर लेग रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत। मात्र चेंडूला उचलून फेकण्यात 3ऱ्या धावेचा मानस होईल का, फलंदाज बाद 3ऱ्या धावेसाठी आलेले मात्र धावबाद झालेत। 2 धावा धावफलकावरती अंकित केल्या जातील। इथून नवीन फलंदाज तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल।
सागर. तर शेवटचा चेंडू असेल या पहिल्या सत्राचा. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला. शेवटचं षटक प्रगती पथावर. एक धाव कंप्लीट केली. दुसऱ्या धावेसाठी आले आणि धावबाद. तर पहिल्या सत्राचा खेळ संपला. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते आपल्याला 47 धावा धावफलकावरती पहिल्या सत्रामध्ये आणि 48 धावांचं मात्र लक्ष असेल ते ढोके संघासमोर. तर यापुढील सामना असेल शिरवली विपक्ष फणशीपाडा. तर दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचं आपण नाणेफेकीसाठी. आमच्या आयोजकांची आपल्याला विनंती, आपण या आमच्या टॉस बॉक्स मध्ये यायचं आपण नाणेफेकीसाठी. शिरवली विपक्ष फणशीपाडा या दोन संघाच्या संघनायकांनी लगेच यायचं. आज मात्र कुठलाही वेल सर्व संघांना दिला जाणार नाहीये, कारण आज शेवटचा दिवस. नक्कीच आमच्या आयोजकांचा बेल आपण वाचवण्याचा प्रयत्न करा, आयोजकांना सहकार्य करा. तर या लगेच आपण नाणेफेकीसाठी फणशीपाडा विपक्ष शिरवली हे दोन संघ या पुढच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील मैदानावरती. पहिला सामना पाहतोय आपण ढोके विपक्ष पागडाचा पाडा. पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना ढोके संघासमोर नक्कीच 48 धाबांचं मात्र लक्ष ठेवलंय. 30 चेंडू मध्ये 48 धाबा. कालच्या दिवसामध्ये जर बघितलं आपण तर पहिल्या सामन्यामध्ये आपल्याला 38 धाबा पाहायला मिळाल्या होत्या पहिल्या सामन्यामध्ये. आज पाहतोय आपण या पहिल्या सामन्यामध्ये 47 धाबा आपल्याला पाहायला मिळाल्यात आणि 48 धाबांचं लक्ष असेल ते ढोके संघासमोर. तर क्षेत्ररक्षण लगेच सजवायचं आपण आणि ढोके संघ आपले फलंदाज आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे. तर शिरवली संघाचा संघनायक या पण फणशीपाडा संघाचे संघनायक उपस्थित झाले. तर शिरवली संघ आपण या नाणेफेकीसाठी.
तर ढोके संघाकडून सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आपल्याला. निखिल स्ट्राइक एंड वरती पाहायला मिळते. त्यानंतर दुसरा फलंदाज नॉन स्ट्रायकरला बंधू, तर गोलंदाज अमोल. फलंदाजी करत असताना मात्र फारशी कामगिरी करता आली नाहीये, लवकर बाद झाले होते पहिल्या चेंडूवरती. शॉर्ट पिच चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती मात्र इथे संधी गमावली आहे या पागड्याचा पाडा संघाचा. रोशन याला पाहतोय आपण, नक्कीच मिड विकेटला होते, झेल टिपायचा होता, झेल टिपता आलेलं नाहीये आणि निखिल सारख्या फलंदाजाला आता पहिल्या चेंडूवरती बाद करण्याची संधी आली होती, मात्र ती संधी साधता आली नाहीये रोशनला. त्यानंतर पाहतोय गोलंदाज अमोल, नक्कीच खूप चांगला चेंडू फेकला होता. ज्या पद्धतीने निखिलने अमोलला बाद केलं होतं तोच प्रयत्न अमोलचा मात्र निखिलला बाद करण्याचा होता पहिल्या चेंडूवरती. तर नक्कीच निखिल यावेळेस स्ट्राइक वरती येते. पहिला फलंदाज ज्याचा चेंडू उडाला होता तो बंधू आपण बघितला. फलंदाज स्ट्राइक वरती पहिल्या चेंडूवरती बंधूचा झेल आता सोडला गेला. तर यावेळेस निखिल येतो स्ट्राइक वरती. गोलंदाजी मध्ये मात्र चांगली कामगिरी केली, मैदानावरती चांगला खेळ दाखवलाय. त्याच प्रकारे फलंदाजी करावी लागेल. इथे स्वीप करण्याचा प्रयत्न, फलंदाज बाद. पहिला धक्का दिला जातोय ढोके संघाला निखिलच्या माध्यमातून. बिझी नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती पाहतोय आपण निकेशला. नेहमीच जर भारतीय संघाचा खेळाडू आपण बघितला, एक स्टार खेळाडू विराट कोहली याला पाहतोय आपण तिसऱ्या क्रमांकावरती. आणि तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज नेहमीच घातक मानला जातोय. ज्याप्रमाणे फलंदाजाची शरीरयष्टी पाहतोय आपण त्या पद्धतीने आता फलंदाजी करेल का हा फलंदाज. तिसऱ्या क्रमांकावरती आलाय निकेश. आणि जर बघितलं आपण निखिल मात्र बाद झालाय दुसऱ्या चेंडूवरती. पहिल्या चेंडूवरती जर झेल सोडला नसता तर मात्र दोन फलंदाज इथे बाद होताना आपल्याला पाहायला मिळाले असते. सुरेख गोलंदाजी पाहतोय. पहिल्या षटकामध्ये ज्या पद्धतीने पहिल्या सत्रामध्ये निखिलने गोलंदाजी केली तीच गोलंदाजी या दुसऱ्या सत्रामध्ये पाहतोय आपण अमोलची. जरी पहिल्या चेंडूवरती झेल सोडला असला तरी मात्र कुठल्याही प्रकारचा दबाव न घेताना इथे गोलंदाजी करतोय. बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव फेकतोय. फलंदाज निकेशसाठी कुठल्याही प्रकारची मात्र संधी देत नाहीये. या दोन चेंडूवरती खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. या पहिल्या षटकामध्ये जर बघितलं आतापर्यंत 4 चेंडूची फेकी केली आहे आणि फक्त 1 धाव खर्च केली आहे गोलंदाज अमोलने. सुरेख गोलंदाजी. शॉर्ट पिच चेंडू फुल करायचा होता. नक्कीच पॉइंटच्या वरून या चेंडूला जर कट केला असता निकेशने तर खूप चांगला फटका इथे तुम्हाला पाहायला मिळाला असता. मात्र कुठल्याही प्रकारचा नक्कीच मी मागाशी सुद्धा सांगितलं होतं फलंदाजाचा मात्र फुटवर्क होणं गरजेचं असतं. मात्र फुटवर्क इथे होत नाहीये. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याचा फायदा मात्र गोलंदाज नक्कीच घेतोय अमोल. कारण गोलंदाज जर बघितला तर नेहमीच फलंदाजाचा मात्र अभ्यास करत असतो आणि तेच चित्र इथे पाहायला मिळतंय मैदानावरती. अमोलच्या माध्यमातून फलंदाजाचा मात्र अभ्यास केला 2 चेंडूवरती आणि तोच चेंडू फेकत असताना
4 चेंडू जर बघितले या फलंदाजाने निर्धाव खेळला आणि गोलंदाजाचा विचार केला अमोलचा तर सलग 4 चेंडू निर्धाव फेकले। पहिलं षटक संपलं। धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल तुम्हाला ढोके संघाच्या धावफलकावरती 1 बाद 1 धाव। डीजे मिड विकेटचा क्षेत्ररक्षक दूरवरून आला होता मात्र पोहोचू शकले नाहीये चेंडू पर्यंत। तोपर्यंत 2 धावा इथे कंप्लीट केल्या जातात धावफलकावरती। फलंदाज बंधूंच्या माध्यमातून नितीच्या फलंदाजाचा झेल सोडलाय मात्र तो इथे मैदानावरती धावांचा वेग वाढवण्याचं काम मात्र करतोय। 2 चेंडूवरती 6 धावा धावफलकावरती लगावण्याचं काम केलंय। फलंदाज सुरेख फटका मात्र झेलची संधी होती पुन्हा एकदा संधी गमावली आहे आणि 2 धावा अजून धावफलकावरती इथे अंकित केल्या जातील या ढोके संघाच्या। बघा ज्या फलंदाजाचं तुम्ही वारंवार मात्र झेल सोडता तो फलंदाज इथे तुम्हाला घातक ठरणार यात मात्र शंका नाहीये। 9 धावा धावफलकावरती आता जी मेहनत अमोलने केले पहिल्या षटकामध्ये अप्रतिम गोलंदाजी करत असताना फक्त 1 धाव खर्च केली आणि मात्र त्या मेहनतीचा इथे नक्कीच फल मिळेल का या पागड्याचा पाडा संघाला। इथे झेलची संधी यावेळेस मात्र चूक करत नाहीये सागर। यष्टीरक्षक पाहतोय आपण जरी पायाला दुखापत झाली असली तरी सुद्धा मात्र चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण करत असताना पाहायला मिळतोय आपल्याला यष्टांच्या पाठीमागे आणि दुसरा धक्का दिला जातोय ढोके संघाला। डीजे तर याच दरम्यान माननीय श्री आमचे शंकू पाटील साहेब याच दरम्यान व्यासपीठावरती उपस्थित झाले। त्यांच्या माध्यमातून मात्र पाण्याची व्यवस्था या सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांसाठी मात्र करण्यात आली आहे। त्यांचं इथे शुभागमन झालं आमचे शंकू पाटील साहेब यांचं मी आयोजकांच्या वतीने नक्कीच सहर्ष स्वागत करतो। तर सोमनाथ मात्र इथे सफलता प्राप्त करतोय। ज्या बंधूला मात्र 2 संध्या दिल्या होत्या आणि त्या बंधूला मात्र बाद करण्यात यश आलं। या दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी करत असताना सोमनाथला 2 षटकांचा खेळ कंप्लीट झालाय। धावफलकावरती धावा तुम्हाला पाहायला मिळतील फक्त 10 धावा धावफलकावरती। पहिल्या सत्रामध्ये आपण 16 धावा बघितल्या धावफलकावरती फलंदाजी करत असताना पागड्याचा पाडा संघाच्या आणि या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला फक्त 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात। डीजे
अवधी द्या. 25 मिनिटांमध्ये 5 षटकं नक्कीच फेकायला लावा. टाइम अलर्ट करा. यापुढील सर्व संघांना मी सुद्धा सूचना करतोय की आपण ज्या वेळेस मैदानात क्षेत्ररक्षण करण्यासाठी उतराल तर आपल्याला सूचना असेल की आपण 25 मिनिटांमध्ये आपली 5 षटकं कंप्लीट करायची आहेत. कुठलाही अतिरिक्त वेळ घेऊ नका. तर 2 षटकाच्या अखेरीस जर बघितलं तर 2 बाद 10 धावा धावफलक आपल्याला पाहायला मिळते. ढोके संघाचं मात्र गरज असेल नक्कीच 48 धावांची. 10 धावा धावफलकावरती. इथून मात्र 18 चेंडूमध्ये 38 धावांची गरज असेल या नक्कीच ढोके संघाला. आता ह्या धावा चेस केल्या जातील का या 18 चेंडूमध्ये? तर चला गोलंदाज रोशन आपण जास्त वेळ घेऊ नका. प्रॅक्टिस नक्कीच करू नका आपण. रोशन गोलंदाजी मार्कवरती 3ऱ्या षटकामध्ये पाहतो आपण. तर फलंदाज नवीन येणार यावेळेस भाई स्ट्राईक एंड वरती. आणि पहिला चेंडू इथे पंचांना पाहावा लागेल. पंच आमच्याकडे बोलतायत. नक्कीच वाईट चेंडूची घोषणा करतायत फिरोज सर. मात्र कवायत करण्यात नक्कीच भाग पडले रोशनने. पंचांना अतिरिक्त धाव खर्च करते. 18 चेंडूमध्ये 38 धावांची गरज असताना पहिला चेंडू खराब फेकतोय. मात्र ह्या षटकामध्ये नक्कीच चांगली गोलंदाजी करावी लागेल. चेंडू हवे ते झेलची संधी नाकारता येणार नाहीये. फलंदाज बाद. नवीन फलंदाज मैदानावरती येतो रोहित. अजून एक धक्का दिला जातोय रोशनच्या माध्यमातून. नक्कीच पहिला चेंडू जरी फाईट फेकला त्यानंतर मात्र कमबॅक करून दिलंय. या गोलंदाज यॉर्कर लाईनचा चेंडू पाहायला मिळतोय. क्रिकेटच्या भाषेत नक्कीच क्रिकेटच्या भाषेत ब्रह्मास्त्र ज्याला म्हटलं जातंय त्या चेंडूचा मात्र वापर केलाय गोलंदाज. बघा जरी छोटा असला तरी सुद्धा गोलंदाजी किती ताकदीची पाहायला मिळते गोलंदाज रोशनची. यावेळेस शॉर्ट पुल करायचा होता. चेंडू हवेत आहे मात्र नॉन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला आणि कव्हरचा क्षेत्ररक्षक मात्र चेंडूवरती येतोय. चेंडूला उचलून फेकतोय. तोपर्यंत 2 धावा कंप्लीट केल्या गेल्या निकेशच्या माध्यमातून. निकेशला मात्र पहिल्या चेंडूवरती संधी दिली नव्हती रोशनने. त्यानंतर नक्कीचा चेंडू जर बघितला समोर फेकला आता मोठा फटका खेळता आला नाहीये निकेशला. ज्याप्रमाणे तेच फलंदाजाची शरीर यष्टी आपल्याला पाहायला मिळते त्याप्रमाणे फटके मात्र पाहायला मिळत नाहीयेत. सरळ खेळले आहेत. चुकीचं क्षेत्ररक्षण. चेंडू सीमा पलीकडे चौकार. तर चुकीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. गोलंदाज मात्र खूप चांगली गोलंदाजी करतोय आणि हा मात्र षटकार निकेश साठी. अंगी लखलखे जा
बघा ज्या फलंदाज अमोलला निकेशला मात्र अमोलने शांत ठेवलं होतं, तो निकेश मात्र इथे आपली ताकद दाखवतोय मैदानावरती। धावसंख्या धावफलकावरती 23 धावा तिसऱ्या षटकाच्या प्रगती तिसरं षटक प्रगती पथावर असताना मात्र 23 धावा धावफलकावरती। जर लॉंगॉन क्षेत्रामध्ये खराब क्षेत्ररक्षण नक्कीच केलं नसतं तर मात्र चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं। मात्र खराब क्षेत्ररक्षण झाल्यानंतर इथे षटकार पाहायला मिळतोय फलंदाज निकेशच्या फलंदाजी मधून मैदानावरती। आणि ज्या धावा मात्र येत नव्हत्या तर धावा इथे बनवल्यात फलंदाज निकेशने। तब्बल 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात। पहिला सामना ज्या पद्धतीने आपण बघितला, 2 षटकामध्ये 16 धावा होत्या, तिसऱ्या षटकामध्ये 13 धावा आल्या। नक्कीच फलंदाजी करत असताना पागड्याचा पाडा संघाच्या धावफलकावरती आणि त्याच पद्धतीने धावा इथे पुन्हा एकदा तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळतात। चेंडू यावेळेस पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय, चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने आणि खराब क्षेत्ररक्षणाचा मात्र इथे फायदा घेतला जातोय ढोके संघाच्या माध्यमातून। 27 धावा धावफलकावरती 3 षटकाच्या समाप्तीनंतर। तर चला पागड्याचा पाडा संघ आपण जास्त वेळ घेऊन ज्यांनी आम्हाला नक्कीच या स्पर्धेसाठी पाण्याचं योगदान दिले, मदत केली आहे ते आमचे शंकू पाटील साहेब। जर आपण कुठे असाल तर या व्यासपीठावरती। तर मी विनंती करतो आमचे आयोजक कचरू पाटील साहेब यांना की आपण शंकू पाटील साहेबांचा नक्कीच मान सन्मान करावा आपल्या व्यासपीठावरती। तर मायेची शाल आणि या स्पर्धेचा ओळख सन्मान चिन्ह देऊन आपण साहेबांचा मान सन्मान करावा। तर पंचीपाडा संघ आपला निर्णय कळवायचा आपण। लगेच क्षेत्ररक्षण स्वीकारले तर शिरवली संघाला फलंदाजी करायची। तर 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात। येणाऱ्या 12 चेंडूमध्ये 21 धावांची गरज असेल ढोके संघाला जिंकण्यासाठी। 12 चेंडू आणि 21 धावा। तर पुन्हा एकदा अमोल ज्याने पहिल्या षटकामध्ये फक्त 1 धाव खर्च केली होती, तो गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय। सरळ खेळलेत मात्र 1च धावेवरती समाधान व्यक्त करावा लागेल। आणि निकेश येते स्ट्राइक एंड वरती ज्याने 1 षटकार आणि 2 चौकार आतापर्यंत लगावलेत। मात्र या निकेशला थांबवलं जाईल का या तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाज अमोलच्या माध्यमातून हे आपल्याला पाहायला मिळेल। पुन्हा एकदा निकेशला पाहतोय आपण स्ट्राइक एंड वरती ज्याने 2 चौकार आणि 1 षटकार लगावलाय। शॉर्ट पिच चेंडू फटका फसलाय, फलंदाज बाद निकेश डीजे।
तर अमोल बघा पहिल्या षटकामध्ये फक्त एक धाव खर्च केली होती या गोलंदाजाने। ती गोलंदाजी पुन्हा एकदा पाहायला मिळेल का? आणि ते गोलंदाजी मात्र इथे करावी लागेल जर संघाला सामना जिंकून द्यायचा असेल। मात्र बॅक टू बॅक दुसरा फलंदाज इथे बाद होताना पाहतोय आपण मैदानावरती गोलंदाज अमोलच्या माध्यमातून। खर्च केली होती गोलंदाज अमोलने। त्यानंतर बॅक टू बॅक दोन फलंदाजांना मात्र बाद करतोय। आपली ताकद मात्र इथे दाखवतोय मैदानावरती। आपली गोलंदाजी कशा प्रकारे ते मैदानावरती सादर करतोय। गोलंदाज अमोल बॅक टू बॅक 3 चेंडू निर्धाव फेकतोय। 12 चेंडू मध्ये 21 धावांची गरज असताना मात्र संघाला इथे विजयाच्या दिशेकडे नेत असताना गोलंदाज अमोलला पाहतोय। या चौथ्या षटकामध्ये 4 चेंडूची फेकी केली। आतापर्यंत फक्त एक धाव खर्च केली या गोलंदाजाने। व्हेरी गुड बॉलिंग परफॉर्मन्स या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय। गोलंदाज अमोलच्या माध्यमातून 5 चेंडूची फेकी करतोय। फक्त एक धाव खर्च केली या षटकामध्ये आणि 2 फलंदाजांना आता बाद करण्यात यश मिळवलंय या षटकामध्ये। आता गरज असेल 7 चेंडू मध्ये 20 धावांची संघर्ष करतोय एकीकडे धावांसाठी हा ढोके संघ। अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते। षटक क्रमांक 4 कंप्लीट झालाय। ज्या गोलंदाजाने पहिल्या षटकामध्ये एक धाव खर्च केली होती तीच गोलंदाजी पुन्हा एकदा दाखवते मैदानावरती। या 4थ्या षटकामध्ये 2 फलंदाजांना बाद करत असताना फक्त एक धाव खर्च केली या 4थ्या षटकामध्ये गोलंदाज अमोल। चला क्षेत्ररक्षण लावा लवकर। इथे मात्र अग्नि परीक्षा असेल या ढोके संघाच्या फलंदाजांची, कारण काहीशी खराब फलंदाजी या 4थ्या षटकामध्ये पाहायला मिळाली। जरी सिंगल रोटेट केली असती तरी सुद्धा 5 ते 6 धावा या षटकामध्ये धावफलकावरती आल्या असत्या। 12 ते 13 धावा जर या षटकामध्ये राहिल्या असत्या तर सामना मात्र सोपा झाला असता जिंकण्यासाठी। आता मात्र नक्कीच अग्नि परीक्षा असेल या ढोके संघाच्या फलंदाजांची, कारण येणारे 6 चेंडू आणि 20 धावांची गरज जिंकण्यासाठी। धावसंख्या धावफलकावरती 4 षटकाच्या समाप्तीनंतर 28 धावा। इथे स्वतःला स्ट्रेच केलं होतं, मात्र चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये। निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते। पहिला चेंडू निर्धाव फेकतोय गोलंदाज प्रतीक। शेवटच्या षटकामध्ये विश्वास दाखवलाय गोलंदाजावरती, त्या विश्वासाला कुठपर्यंत सार्थक ठरतोय हा गोलंदाज। अद्याप 5 चेंडूंचा खेळ मैदानावरती आपल्याला शिल्लक पाहायला मिळतोय। पुलटा चेंडू इथे पाहतोय आपण, लगेच शॉट फाईन लेगला क्षेत्ररक्षक होते, मात्र थोडस बोंबल पाहायला मिळालं आणि त्याचा फायदा मात्र उठवलाय या 2 फलंदाजांनी। तर 2 धावा धावफलकावरती अंकित केल्या जाणार। तर जास्त वेळ घेऊ नका आपण प्लीज। 4 चेंडू आणि 18 धावा, मात्र 3 षटकार इथे मारावे लागतील या फलंदाजांना। ते मारले जातील का? कालच्या दिवसात जर आपण बघितला तर मोनिशने मात्र 3 षटकार लगावले होते।
चेंडू शॉर्ट मिड विकेटला, मात्र पुन्हा एकदा थोडस फंबल पाहायला मिळतोय। आता मात्र इथून येणाऱ्या 3 चेंडूवरती कंपल्सरी 16 धावांची गरज असेल। नक्कीच 3 षटकार मारावे लागतील, 2 षटकार 1 चौकार मारावा लागेल। आता हा चेंडू लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक होते, नो मिस्टेक, फलंदाज बाद। चेंडू हवेत आहे, झेलची संधी, अखेरचं बॅकअप दिलं जाते। दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये झेल पकडला जातोय। सामना मात्र इथून जिंकता येणार नाहीये या ढोके संघाला, कारण 1 चेंडू आणि 16 धावांची गरज। तर या पुढील दोन्ही संघ नक्कीच आपण तयार राहायचंय। शिरवली विपक्ष फणशीपाडा, या 2 संघांनी नक्कीच आपण तयार राहायचंय। आणि ज्या संघाचं क्षेत्ररक्षण असेल त्यांनी मात्र लगेचच मैदानाच्या आतमध्ये जायचंय।